दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय नंदुरबार जिल्हा शिक्षण चालक संस्थेने घेतला आहे. या निर्णयावर नंदुरबार जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संस्था चालक ठाम असल्याचे जिल्हा शिक्षण संस्था चालक संघाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. नंदुरबार येथील राजे शिवाजी विद्यालयात जिल्हा शिक्षण संस्था चालक संघाची बैठक घेण्यात आली. यावेळी संघाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, राजेंद्र गावित, यशवंत पाटील, श्रीपद पाटील, युवराज पाटील, भास्कर पाटील, प्राध्यापक जिजाबराव पवार, विवेक पाटील, जितेंद्र पाटील, रवींद्र पाटील, राजू पाटील, कदम बांडे, एस डी पाटील, लक्ष्मण माळी, सय्यद इसरार आदी उपस्थित होते. बैठकीत पवित्र पोर्टलची भरती बेकायदेशीर असून ती रद्द करावी, शिक्षकोत्तर भरती सुरू करावी, टप्पानिहाय अनुदानित शाळांवर प्रचलित धोरणासह नियमित अनुदान मिळावे या मागण्यांवर चर्चा करण्यात आली. 4 तारखेला होणाऱ्या 12वीच्या परीक्षेवर आमचा बहिष्कार आहे, हा निर्णय पक्का. दुसरी 10वीची परीक्षा केव्हा आहे? 15 मार्चला. 15 मार्चला सुद्धा 10वीच्या परीक्षेला आम्ही ना आमची यंत्रणा उभी करून देणार, त्यांना ना आमच्या इमारती देणार, हा निर्णय आपला पक्का आहे. तुमच्या निर्णयाशी आम्ही सगळेजण सहमत आहोत. पण अजूनही जे काही बारकाईने निर्णय घ्यायचे असतील, घोषणा करायचे असतील, तर आपण बरोबर आहे. संघटनेच्या जीवावरच माणूस मोठा होतो आणि संघटनेच्या माध्यमातूनच प्रश्न सुटतात हे मला माहिती आहे. आतापर्यंत सर्व शिक्षकांना त्यांचे मनाप्रमाणे निर्णय का मिळाले, तर तुमचे प्रतिनिधी विधान परिषदेमध्ये होते, 12-12 आमदार तुमच्यामधून निवडून यायचे आणि सगळे एक आमदार शिक्षण पदवीधर मतदारसंघातला उठला तर